केन्ना गजाल घडली? ही सकाळी आणि रात्री कोणी उदक घातलं, तो उजो घातलो? कोणी भायर घातलं उदक. म्हाका पडलं, मी गेले आरती देवळा. हां हां. तू एकटीच रावता हो, हांगा? एकटीच न्यायला होता. तू न्हिदलेली भितर? हो, न्हिदलेले न्या रे बाबा. आणि तेन्ना पडले ते जाय? तेन्ना पडले. मी आता जेवण म्हाका वाटले. तुजेर काय पडोंक ना? ना माचेर काय पडना. कितलीशी अंदाज नुकसान जालें तुका? म्हाका हे बघ सगळे मिळून धर. कितलीशी जाली नुकसान म्हणून? कितलीशी नुकसान जालें? जाय मग हे बघ आता सगळे मिळून गेले. एक 50,000 वयर जाली? होय, जातली 15 वर्ष वयर जाली. आणि ती आग घातली कोणी झाडान त्यावर पडले ते? मी काय सांगू, या भूकच ना. या पाणी झाले, दिवस झाले आणि मी गेले तिथे. प्लस्टा उजो. मी रातचे खून होतो कोणा म्हणून आपण लोक आता वचना कोणाचे लगीन नाही हातात पडून मी होतो ना. आणि सकाळी फातोडीर पडले ते? हो, फातोडी पडली. तू भितर न्हिदलेली? तुला मी धावून दिले करकर जाता म्हणून जाल्यार मी मरतले आहे भमटे जेवण नाका वाटिले सायबीनी आमचे भमटे. बरं. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.